नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे डोसा आणि आप्यांचं पीठ। तर ते बॅटर बनवायला आपल्याला काय काय साहित्य लागतं ते आपण आता पुढे बघूया। मी तुम्हाला माझ्या मम्मीची एक स्पेशल रेसिपी सांगणार आहे। माझी मम्मी डोसा आणि आप्पे खूप छान बनवते। तुम्ही दोन्ही पण पदार्थ याच एका रेसिपीमध्ये बनवू शकता। माझ्या मम्मीनी 1 किलो तांदूळ, 200 ग्राम उडीद डाळ, अर्धा वाटी चणा डाळ आणि 2 चमचे साबुदाणे घेतले आहे आणि त्यांना भिजत टाकले होते। त्यांना स्वच्छ धुवून आपण 5-6 तास भिजवून ठेवले होते। आता हे तुम्हाला एवढं बारीक लावून घ्यायचं आहे आणि एवढं त्याला घट्ट ठेवायचं आहे। हे बघा, आता हे पीठ आपल्याला रात्रभर असंच ठेवायचं आहे डब्यामध्ये पॅक करून। आता मी हे एका डब्यामध्ये स्टीलचं काढून घेतलेलं आहे। आता मी त्याच्यामध्ये 2 चम्मच मीठ तुमच्या चवीनुसार टाकू शकता। मी इकडे 2 चम्मच टाकत आहे। आता ते चांगलं त्याला मिक्स करून मी ठेवून देणार आहे रात्रभर। आता हे बघा, हे जे मी पीठ ठेवलं होतं रात्रभर ते आता पीठ चांगल्यापैकी आलं आहे। ह्याची कन्सिस्टन्सी पण चांगली आहे। आता ह्याच्याने तुम्ही मस्तपैकी डोसे आणि आप्पे बनवू शकता। अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्कीच द्या।